विनंती करतो कुंभारखाणी गावचे सन्माननीय सुपुत्र आणि शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेचे सन्माननीय उपाध्यक्ष आदरणीय संदीपराव सुर्वे यांच्या शुभ हस्ते एक उत्कृष्ट फलंदाज उत्कृष्ट कबड्डीपटू सुद्धा असणारा प्रथमेश खापरे याचा आपण या सामन्याचा हिरो म्हणून सन्मान करतोय. पाहणार आहोत कारण महासंग्रामामध्ये खेळण्याचं भाग्य कोणत्या संघाला मिळणार याचं चित्र या सेमीफायनल मध्ये स्पष्ट होणार आहे. दोन्ही संघ तगडे आहेत. सावी स्पोर्ट्स वर्सेस टीसीसी कोचांबे. कुट्टे कुचांबे पंचक्रोशीच्या वतीने भव्य दिव्य क्रिकेटचा हा महासंग्राम या ठिकाणी संपन्न होत असताना आपली प्रार्थनीय अशी उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. आपलं मनपूर्वक या ठिकाणी व्यासपीठावरून हार्दिक हार्दिक स्वागत असेल. त्याचबरोबर त्यांच्या समेत असणारे आमचे धोळे सर यांचे सुद्धा या ठिकाणी आगमन होते. मी विनंती करतो आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचे. या ठिकाणी कुट्टे गावचे सन्माननीय आद्य नागरिक सन्माननीय राजू शेठ गुजर एक उत्तम नेतृत्व यांच्या शुभ हस्ते आपण पाहतोय मान्यवरांचा सन्मान करताना. आदरणीय पाटील सर आणि पवार सरांचा सन्मान या ठिकाणी केला जातो. मी दीपकजी काणेकर यांना विनंती करतो आपण यानंतरचा सन्मान मान्यवरांचा आपण संपन्न करायचा आहे. त्यानंतरचा सन्मान आदरणीय धोळे सरांचा संपन्न करतील सन्माननीय महादेवजी जिनगरे यांना विनंती असेल. आदरणीय दीपकजी काणेकर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी सरांचा सन्मान करायचा आणि यानंतर आदरणीय सन्माननीय धोळे सर यांचा सन्मान करण्यासाठी
आदरणीय महादेवजी जिंगरे माजी ग्रामपंचायत सदस्य कोटरे यांना विनंती असेल आपण धुळे सरांचा सन्मान करायचा आहे. दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू राखीव खेळाडू आपल्याला विनंती असेल काही क्षणातच आपण व्यासपीठावर दाखल व्हायचंय. जे सर्व खेळाडूंना परिचित असतील असे कृपया आपल्याला विनंती असेल. यानंतर सरांना मी विनंती करतो की आपण सन्मानपूर्वक स्टेजवरती स्थानापन्न व्हायचंय. एक उत्तम दर्जाचा सामना जो संघ विजय श्रीकृष्ण आणणार तो संघ थेट महासंग्रामामध्ये भिडणार तो भैरवगड पॅन्थर्स या संघासमोर. या पहिला चालू इथं माच करायला बघताय ना तुम्ही. इथं मी ओरिजिनल तुम्ही नका तुमचं आभार.
थोडीशी गडबड होते मित्रांनो जोपर्यंत असं पहिली खेळाची आहे आणि रमेश मैदानात आहे मागच्या सामन्यामध्ये काही दिसून आली आपल्या सर्वांना मात्र धावसंख्या आहे ती या ठिकाणी दोन मध्ये लेखले या आपण घेऊन काढलेले चेंडू आणि या खेळासाठी आदरणीय पंतप्रधान यांच्याकडे 500 रुपयाचं बक्षीस या सामन्यामध्ये जिंकणार असल्यावर मारायचा आहे बघूया हा चेंडू सहा धावा आणि 3 कठीण समय आहे पण कठीण समयाला कठीण हिरो या ठिकाणी टाकले ना एक महत्वपूर्ण सामन्यामध्ये
किती दोन आहे वाईड एक धाव या खास करून या ठिकाणी अशी मात्र आर्यन मात्र सुरुवातीला परत झाली चांगले मोहरे बाहेर गेले पण मात्र दाखवतोय आपल्या संघ मालकाला या वेळेला मारायचं मात्र या चालू असताना दुसऱ्या महासंग्राम आहे दुसरे तीन लढाईच्या मात्र नवीन नरेंद्र शेट्टी हाती पुरा चांगली करण्यासाठी आमंत्रित केले गेले कमी कमी महासंग्रामामध्ये झालेल्या सोबत करण्यासाठी या वेळेला या चेंडूवर नियंत्रण सामन्यामध्ये आपल्याला भारी करायचं असेल करायचं असेल तर निश्चितच चेंडू महत्वाचा आहे 30 षटक या ठिकाणी चालू साधे जाणारा चेंडू आहे आणि पुन्हा एकदा एक जादा चेंडू दाखवावा लागणार आहे अतिरिक्त चेंडू दाखवावा लागणार आहे कारण हा मात्र अवांतर चेंडू असल्याचं त्यांनी घोषित केलेलं आहे
या ठिकाणी तिसरं षटक चालू आहे. आपण पाहतोय नरेंद्र शिर्के यांच्या गोलंदाजीमधून पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होणार आहेत. बघूया 19. आता मात्र उंच पुरा असं मारलेला फटका. बघूया या फटक्यावरती झेल होतो का आणि हा झेल टिपला जातोय. या संघाचा एक मोठा आघात. अजूनही संधी आहे, कारण या ठिकाणी 4 षटकांच्या सामन्यामध्ये आपण पाहायचंय एक जोरदार फटकेबाजी झाली पाहिजे. सन्मानजनक या ठिकाणी धावसंख्या उभारणं गरजेचं आहे जर आपल्याला या संघासाठी जर ग्रँड फिनालेमध्ये दाखल व्हायचं असेल तर. आता मात्र फटका मारतोय. बघूया काय घडतं. या ठिकाणी झेल तर होणार नाहीये. एकच धावेवरती समाधान मानावं लागतं आणि निश्चितच एका धावेनुसार संघाची धावसंख्या होतीये ती 21-5 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. अजून तिसऱ्या षटकातील 2 चेंडू फेकणं बाकी आहे. 7 धावले होते तो सुदेश अमित याची. 5 चेंडूमध्ये 7 धावा करतोय तो अमित. पुन्हा एकदा नरेंद्र शिर्के. या वेळेला मात्र सुरेख फटका आहे पण तेवढा सुंदर खेळतो खेळ. आर्यन ठाकरेचा लाजवाब असा खेळ. अप्रतिम त्याचं कौतुक केलं जातं मित्रांनो. जमिनीमध्ये खेळ घेणं सोपं नसतं. झेपावत हा खेळ घेतला जातोय. या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद कोकरे गटाचे आणि आपल्या चिपळूण तालुक्याचे शिवसेनेचे उपतालुका प्रमुख सन्माननीय सिद्धार्थजी कदम साहेब या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मी विनंती करतो की सन्मानपूर्वक आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय.
नरेंद्र शिर्के यांचा पुढील चेंडू, यावेळेला चेंडू जबरदस्त पटवला. ज्या क्षेत्ररक्षकाने याआधी जबरदस्त झेल टिपला होता त्याच्या बाजूला मात्र थोडंसं कच्चा असं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. 2 धावा पूर्ण केल्या जात आहेत आणि या 2 धावांशी 30रं षटक संपल्याची खूण पंच आमच्या बाजूने करतायत आणि 3रं षटकच्या समाप्तीनंतर धावसंख्या होतीये या ठिकाणी 23. 6 गाड्यांच्या मोबदल्यामध्ये धावसंख्या होती 23. एका बाजूला लढखडणारी पारी आपण पाहतोय पण त्याला आकार देण्याचं काम करते ते मैदानात खेळपट्टीवर खेळणारी ही जोडी. अप्रतिम पद्धतीचा खेळ करावा लागणार आहे कारण निर्णायक षटक फेकलं जाणार आहे. या 6 चेंडूमध्ये किती धावा जमवल्या जातात हे पाहणं गरजेचं आहे. पण परेशला मानलं पाहिजे. केवढाही मोठा संघ असू दे मित्रांनो, मनावर दडपण न घेता, मनावर दबाव न घेता फक्त आणि फक्त आपल्या खेळाडूंना खेळवत राहायचं हेच एका मोठ्या खेळाडूचं काम असतं. शांत माइंड. आणि आता मात्र नवीन गोलंदाज येतोय विनय. हो हो हो, या वेळेला विनयला सुद्धा कशा प्रकारे गोलंदाजी करायचं याचा कानमंत्र दिलेला आहे तो परेशनं आणि आपल्या बॉलिंग मार्कवर जातो तो विनय. विनय आणि या वेळेला सामना करणार आहे तो सुदेश. विनय आपल्या शेतातील पुढील चेंडू, या वेळेला मात्र चेंडू घेऊन काढला. बघूया चेंडू समाधान जातो का? निश्चितच चेंडू हुलकावली येतोय. काय घडणार? नाट्यमय परिस्थिती निर्माण होते. 2 धावा पूर्ण केले जात आहेत. 3ऱ्या धावेसाठी धावावं लागतंय आणि 1-2 नव्हे तर 3 तब्बल धावा वसूल केल्या जात आहेत. थोडासा नाराजीचा सूर येतोय क्षेत्ररक्षणामधून कारण 6 खरी हे समीकरण बोलले कारण या ठिकाणी मात्र बोल बाकी आहे. अतिशय ठिकाणी आमच्या निश्चितच आपण मान दिला जाणार जिंकण्यासाठी कारण या सामन्यामध्ये तुझी
या पंचकोशीला आदरणीय विद्यार्थी कदम साहेबांनी या स्पर्धेसाठी योगदान दिलेले आहे. असं म्हटलं तर गेल्या उशिराच्या विकास करून आपल्या जिल्ह्यामध्ये विकासासाठी ज्यांचं योगदान मोठं आहे यामध्ये अभिषेक असतील कदम असतील केळकर असतील विद्यार्थी मनपूर्वक स्वागत आहे. एक महत्वपूर्ण टप्पा या सामन्याप्रसारण या सामन्यामध्ये हा मुकाबला त्या दृष्टीला आपण या सेमीफायनलचा सामना झाला त्यामध्ये दिवसामध्ये मला सर्व प्रकारचं क्षेत्रामध्ये म्हणजे प्राणी आणि साईडला कामगिरी करतो धामाचा केला जातोय आता मला महत्वाचं आहे सारी समीकरण आता आता मला आपल्यासमोर या ठिकाणी 18 चेंडू 18 हे गाव आहे या ठिकाणी 26 कारण या ठिकाणी एक उत्तम प्रकारचा बॅटिंगचा
विनायक सामना अत्यंत महत्वाचा असतो ठरला आहे आणि आपण पाहिलं करण्यानंतर आता मात्र सेमीमध्ये समोर संग्रामामध्ये कमजोर सर्व ठिकाणी सामना बघताना आपण नाजूक सहन होत नाही त्यांच्या 16-15 आणि 16 फेब्रुवारी संपलेला क्रिकेटमध्ये आपली सुरू पाहिजे या ठिकाणी मात्र या वेळेला सामन्याचं समीकरण
हे महासंग्रामामध्ये दाखल झालेला भैरवनाथ सरकारच्या विरोधात लढणारा संघटनेचा स्फोट लक्षण चालू चिंट पागदम आणि या ठिकाणी नवीन स्ट्राइक मला वाटतं षटक करण्यासाठी निर्णायक षटक करण्यासाठी
या ठिकाणी वेगवेगळ्या आपण जबरदस्त सराव करण्याचे ठरवल्यानंतर हवा वाचवायचे करण्यासाठी 6 जण कधी काय करतात या वेळेला मात्र फुलकाची एक धाव मात्र निघून 5 चेंडू बचाव करायचा धावा धावा आणि आता मात्र 5 चेंडू एक धाव नाही का